रोज एक हा लाडू खाल तर हिमोग्लोबिन, कॅल्शियम, सांधेदुखी ह्या सर्व समस्या दूर कराल. बनवायला इतका सोपा आहे की लगेच झटपट होतो. तर चला तर मग सुरुवात करूयात व्हिडिओला. तर सर्वात पहिले एका कढईमध्ये आपण इथे टाकणार आहोत 2 चमचे तूप. तर हे साजूक तूप आहे. गाईचं, म्हशीचं कुठलंही यूज करू शकतात. तर साधारण 3 चमचे मी इथे तूप टाकलेलं आहे. त्यानंतर आपण आता बदाम टाकणार आहोत. तर बदाम हे फ्राय व्हायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे बदाम आपण आधी ॲड केलेत. तर छानपैकी आपण तळून घेऊयात हे बदाम, जेणेकरून ते छान कुरकुरीत होतील. तर पाहू शकतात की छान अर्धे तळले गेलेत. तर यात आता आपण टाकूयात काजू आणि अक्रोड. तर तेही आपण छान फ्राय करून घेऊयात. तर काजू आणि अक्रोडला जास्त वेळ लागत नाही फ्राय व्हायला, ते पटकन होतात. सो छानपैकी आपण मंद आचेवर अगदी तुपात छान परतवून घेणार आहोत, की जेणेकरून लाडूमध्ये आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्सचे क्रंच आहे ते खूप छान लागतील. तर आता व्यवस्थितपणे तुम्ही पाहू शकतात कलर आलेला आहे, छान फ्राय झाले. तर आपण हे काढून घेऊयात एका वाटीत आणि हे आपण रफली चॉप करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. सो आता सेम पॅनमध्ये मी टाकते आहे मनुके. तर मनुके पण आपण छान अगदी लो फ्लेमवर रोस्ट करून घ्यायचे, छान फ्राय करून घ्यायचे आहेत. कारण नाहीतर मग जर हाय फ्लेम असेल तर ते पण जळण्याची शक्यता असते. तर पाहू शकतात की छान तळले गेलेत. अगदी लो फ्लेमवरच करायचं आहे हे. तर छान मनुके तळल्या गेल्यानंतर ह्याच्यात आपण आता 3 प्रकारचे जे सीड्स आहेत ते टाकणार आहोत. तर इथे मी टरबूजच्या बिया, देन आपल्या पंपकिनच्या बिया म्हणजे भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया आपण याच्यात ॲड करणार आहोत. तर ह्या बिया ॲड केल्यामुळे छान जे नॅचरल ऑइल आहे ते आपल्याला मिळतं. तर याच्यातच आता मी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे आपला जो नारळाचा किस असतो, चव असतो, तो टाकणार आहे. तर हे पण छान आपण मंद आचेवर रोस्ट करून घ्यायचं आहे, नाहीतर ते आपलं जे खोबरं आहे ते पण जळण्याची शक्यता असते. ते छान परतलं गेल्यानंतर आपण आता शेवटी टाकणार आहोत खसखस. तर या सगळ्या गोष्टी आपल्या सांधेदुखीवर खूप जास्त उपयुक्त ठरतात. सो हा लाडू इतका फायदेशीर असतो खाणं. तर नक्कीच ट्राय करून पहा आणि तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. सो आता हे छान भाजलं गेलं आहे, तर आपण हे पण एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि सेम पॅनमध्ये मी आता परत थोडंसं तूप टाकणार आहे आणि मखाणे भाजून घेणार आहे. तर मखाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे तर घालू शकतात, नाही घातले तरी काही हरकत नाही आहे. या लाडूमधला कुठलेही जिन्नस तुम्ही एखादी जरी स्किप केली किंवा 1-2 जरी स्किप केले तरी काहीच हरकत नाही. पण जर सगळंच ॲड केलं तर तेवढे फायदे नक्कीच तुम्हाला दिसतील. सो मखाणे पण आपले छान रोस्ट झालेले आहेत. मीडियम फ्लेमवरच आपण करून घेतले आणि ते आपण काढून घेऊयात. मखाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. सो आता आपण आपली जी फायनल स्टेप आहे म्हणजे खजूर आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचे, आपल्याला छान सॉफ्ट करून घ्यायचे. तर आपण आता खजूर इथे सॉफ्ट करून घेऊयात. तो इथे मी जे आपले खजूरची बी असते ती काढून असे चॉप करून घेतले आहेत हाफ पार्ट्समध्ये आणि हे आपण आता तुपामध्ये परतवून घेणार आहोत. तर असे परतल्यामुळे मंद आचेवर परतल्यामुळे ते खूप छान सॉफ्ट होतील आणि आपल्या लाडूला जी बाइंडिंग हवी असते ती आपल्याला मिळेल. म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा वेगळं काही पाक किंवा जास्तीचं तूप वापरायची गरज नाही पडणार. खजूरच्या स्टिकीनेसमुळेच आपले जे लाडू आहेत ते परफेक्टली वळले जातील आणि तीच या लाडवांची खासियत आहे ॲक्च्युली, की आपण कुठलाच पाक न करता, जास्त तेल तूप न वापरता अगदी नॅचरल जे ऑइल आहे, नॅचरल जो स्टिकीनेस आहे वगैरे सगळं आपण त्याच्यात करणार. खूप खूप जास्त फायदेशीर राहतील हे लाडू. जर तुम्हाला हिमोग्लोबिन किंवा कॅल्शियम, सांधेदुखी कसलीही समस्या असेल तर हे लाडू नक्की ट्राय करून पहा आणि 15 ते 20 दिवसात तुम्हाला नक्की फरक जाणवेल. इतके ही लाडू उपयुक्त असतात. तर आपली जी खजूर आहे ती छान सॉफ्ट झालेली आहे पहा. ते छान जेव्हा ती सॉफ्ट होते ती आणखीनच स्टिकी होत जातं. तर आता परफेक्ट आपल्याला जी कन्सिस्टन्सी आहे ती मिळालेली आहे. आता आपण याच्यात जे पुढचे पदार्थ आहे, पुढचे म्हणजे आपण जे भाजून ठेवलेले आहेत ऑलरेडी ते सगळे पदार्थ आपण ॲड करू शकतो. तर याच्यात आपण आता सगळे जे जिन्नस आहेत ते ॲड करून घेऊयात.
तर इथे आपण जे काजू, बदाम आणि अक्रोड होते घेतलेले, ते छान असे रफली चॉप करून घेतलेले. तुम्ही हवंच तर मिक्सीमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकतात, पण त्याचा जो क्रंचीनेस आहे असे रफली चॉप केल्यामुळे क्रंचीनेस छान जाणवेल. आणि मखाणेसुद्धा मी असे रफलीच स्प्लिट करून घेतलेत. त्या इथे लास्टला मी टाकली वेलची पूड. ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर छान फ्लेवर हवा असेल तर तुम्ही ही नक्कीच घालू शकतात. आणि आता आपले जे सगळे जिन्नस ॲड केले गेलेत, आपण छान अगदी व्यवस्थितपणे याचा घट्ट असा गोळा तयार करून घेऊयात, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते परफेक्टली वळल्या जातील. आणि जवळपास एक महिना तर आरामशीर हे रूम टेम्परेचरला लाडू टिकतात. त्यामुळे तुम्ही एक साथ देखील करून ठेवू शकतात. तर व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आणि खूप झटपट बनतात हे लाडू, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आपले हे जे मिश्रण आहे ते झालेलं आहे. आता आपण हाताला तूप लावून लाडू वळायला घेऊयात. तर छोटे छोटे गोळे तुम्हाला हव्या तसे आकाराचे तुम्ही करू शकतात. आकार तर गोलच करावा लागणार ऑफकोर्स, पण हवे तसे तेवढ्या साईजचे तुम्ही करू शकतात. पण हा एक लाडू जर रोज खाल्ला आणि एक कपभर जरी दूध घेतलं तरी तुम्हाला कुठलेच प्रॉब्लेम्स जाणवणार नाहीत. तर असा हा पौष्टिक लाडू नक्की ट्राय करून पहा. टेस्ट पण खूप छान लागते. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो मला मोटिवेट करण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओजला लाईक करा, जेणेकरून मी आणखीन नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणू शकेल. सो नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओज पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपले चॅनल हे छान ग्रो होईल आणि जे मला मोटिवेट करेल आणखीच व्हिडिओ अपलोड करायला. तर आपले हे जे लाडू आहेत ते बऱ्यापैकी वळले गेले आहेत. जवळपास 30-35 लाडू तरी होतात ह्या मिश्रणात. तर असे जे आपले हे लाडू आहेत पौष्टिक, झटपट होणारे, हे एकदम रेडी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.